नमस्ते सर्वांना. तर आज आमचा डे टू मध्ये आम्ही कुठे चाललो आहे सर्व? बीच. इकडून आमची बीच वॉकिंग 3-5 मिनिट्सवर आहे बरोबर. आणि 1 मिनिटवर. आता आम्ही 5 जण आहे. मम्मी आतमध्ये झोपली आहे, मम्मीला झोपू दिलं आहे. नाश्ता पण आम्ही केला सर्वांनी, मम्मीने पण केला, पण मम्मीला झोपू दिलं आहे. हा आम्ही सकाळीच निघालो ना, आईची झोप व्हायला पाहिजे म्हणून आई झोपली आहे. आणि आमचं विला बघा कसा दिसतोय मस्त. गावी आपण असंच केलं आहे, फक्त रेड आहे. चला जाऊया. हा रस्ता आहे ना आपला. हे बघा आमचं घर तिकडे आहे. हे सर्व गेस्ट हाऊस आहे, सर्व A to Z सर्व गेस्ट हाऊस. आणि या शॉर्टकट रस्त्याने आम्ही चाललो आहे बघा. इथून लेफ्ट आणि सरळ. आणि आज काय केलं नाश्त्याला आपण? मॅगी. आणि असे चर्च बिर्च असतातच बघा मधीच. आमचा शॉर्टकटचा रस्ता एवढ्या जवळ आहे. अजून तुमच्याशी बोलता बोलता बघा कॅमेरा पण मी रेअरली ऑफ केला असेल. ती बघा बीच आली आपली बघा, किती जवळ आहे ना. बघा इकडे सँड आहे, बघा इकडे सँड आहे सर्व. मम्मीला पण आणणार आहे, पण थोड्या वेळानंतर. परत का आता बीच आपल्या एवढं जवळ आहे ना, म्हणून रूम आम्ही एवढ्या जवळ घेतला, म्हणजे ट्रॅव्हलिंगच नाही है ना. नाही तर काय होणार माहिती आहे, जर आपण दूर घेतलं असतं ना हॉटेल, तर बीचला जावा, मग त्यामध्ये ऑटो घ्या किंवा टॅक्सी वगैरे घ्या, मग जावा. आणि महाबळेश्वरला पण बघितलं आम्ही, जो रिसॉर्ट घेतला होता तो एकदम जवळ घेतला होता मार्केटच्या, म्हणजे कसं प्रवास कमी वाचवायला. हे बघा बीच रात्रीचा कसं जगमग होता. आणि तिकडे बघा सर्व लावलेलं आहे सर्व बसण्यासाठी. हे लाट आली बघ इकडे पाठी बघा. आंघोळीचा कार्यक्रम चालू आहे आणि सकाळचे 9:30 वाजलेत. पडाला पाण्यात. फुट मसाज, हेड मसाज कितने का फुट मसाज? ए आता बघा बायकोला कसं समुद्रात मी ढकलणार आहे. ओ हे बघा रेती खाली जाते. क्राऊड इकडे बघा. आम्ही जे शॉर्टकटने आलो ना, ते क्राऊड कमी आहे इथे. का क्राऊड तिकडे जास्त आहे. अरे कैसे बांधायचे रे? कितने का चार्जेस? 50 रुपये. 50 रुपये. कलर से आम्ही बघा परत चाललो. आणि तुम्हाला एक टिप, बीचवर येत असाल ना, सकाळी 8च्या नंतर जर येत असाल तर एक काम करा, छत्री घेऊन या. हां, कारण पाण्यात वाटतं, पाण्याच्या बाहेर आल्यानंतर सर्व गरम होतं, असं घामाघूम व्हायला होईल तुम्हाला आहे ना. हो, आणि सनस्क्रीन लावूनच या. हां, चांगलं अमाऊंट ऑफ सनस्क्रीन घ्या आणि लावा, नाहीतर टॅन व्हाल. खूप गरम होतं, खूप म्हणजे लिटरली जास्त गरम होतं. ते संध्याकाळीच यायला पाहिजे बीचेसवरती. 5:30 एकदम. आता आपण बोलता बघा घरी पण आलो. तो माणूस चालतो त्याच्या पुढचं आपलं घर आहे. तर आलेलो आहे आपण आपल्या घरी. मोजून आपण अर्धा 1 तासच राहिलो ना गाजन. चला. नमस्ते सर्वांना. म्हणजे आपल्या घरीच आहे, पण आम्ही आता बागा बीचला चाललो. परत आधी आता दुपारची वेळ झाली, पण आपल्याला लंचसुद्धा करायचं आहे. आम्ही पहिले लंच करणार आहे आणि मग बागा बीचवर जाणार आहे. बागा बीचला पूर्ण एक्सप्लोर करणार आहे. नाईट लाईफसुद्धा बघणार आहे बागा बीचची. आणि मी परत रात्री आपल्याला इकडे यायचं आहे. बरोबर. रेडी? लेट्स गो. हे बघ, गोव्यामध्ये आपण आलो ना, गोव्यामध्ये आलो तर बाईक आपण रेंटवर घेऊ शकतो. बघ, बाईक रेंटवर घेऊ शकतो है ना. पण आपल्या सध्याला आता नको, कारण एका बाईकवर 5 माणसं कशी पाठी बसणार ना. आणि एक घेऊन काय उपयोग. आणि ड्रायव्हर फक्त मीच आहे ना, एकटा. हां, आणि चप्प्यावरती तुम्हाला असं रेंटवर बाईकवर दिसतील आहे ना. हो. आता मी तुम्हाला सर्वांनाच विचारतो, आपण कुठे आता हे बीच कुठे आपली? घराच्या जवळच आहे. हे काय समोर बीच आहे? ठीक आहे.
ते समोर बीच आणि आता आपण पाठी मार्केट बघणार आहे. काय काय शॉप्स आहे ते बघूया. जे आवडेल ते घ्या. मम्मी कपडे बघ. कपडे घ्यायचे आहेत. वन पीस घेणार. ते बीच बरोबर पाठी आहे बीच आमच्या. आणि इकडून मार्केट शॉपिंग करायला इतकं ऑप्शन्स आहेत ना इथे, म्हणजे लेडीज वेडे होतील इथे येऊन. बघा चड्ड्याची प्राईस बघा किती फक्त 100, 150. आणि आम्ही रत्नागिरीवरून घेऊन आलो महाग 350-400 आम्हाला मध्ये. उलट डाऊट होतं की इकडे महाग असेल. वा वा दोघं बघ किती छान वाटतात. तुम्हाला आता एक सांगतो, तुम्हाला जे पण रेस्टॉरंट सर्वात चांगलं दिसेल ना एकदम मस्त त्याच्यात घुसा. ठीक आहे. रस्त्यात जो पण चांगला दिसेल तो. आणि सर्व टॅटू बिटूमध्ये पण असतात तिकडे. काय बोलते? तेच मी बोलते चला मॅडम अंदर गई तो फिर सब ले लेगी. बाबूसाठी काजूचे घोणी घेते काय एक मस्त बीच ओनली फॉर 100. हे कैसा है? 150 का सेट आहे मॅडम. आता आम्ही गोव्यामध्ये शॉपिंग करतोय. बाबूसाठी आम्ही काय घेतलं दाखवा. हे लावून दाखवा गेला. हां बघ असं हे वरती आहे आणि हे खाली आहे. 150 रुपीजला. इथे पण हॅट्स आहेत पण हे महागडे असतात. इकडे 150-150 रुपये सांगतील बघ. हॅट्स आहे सर्व आहे. ते बघ सर्व इनरवेअर आहे सर्व. सुजल पाण्यात घालायला घ्यायचं का? हे चष्मे बघ. हे पाण्यात घालायला घ्यायचं का? होय मम्मी तिकडे नको जाऊ. कोणाला? बाबूला? काय पण त्याला विचार, त्यांना विचार काय वो. हो ही शूट करते मी. ते इकडे हे शॉप आहे ना, तिकडचे शॉप्स बघा काहीतरी वेगळे आहेत बघ. मम्मी चल समोर जाऊया. समोर 50 रुपये. काल नाही घेतलेलं ह्याला लावायला, फ्रीजला लावायला. हे चल ना समोर घेऊया. चल ना मम्मी. हे बघ नाही लाईटीचे आहेत. लाईटवाले. लाईट पेटवायची याच्यात. हाँ कितने का मिलता है भाई ये? डिजाइन ना बाहर फेंकते हैं. 350 का लाइट के साथ. नाही लाईट के साथ लाईट आपको डालना. अलग लेना पड़ेगा हम लोगों को. हे रात्री आहे ना हे आता तुम्ही रात्री याल ना तेव्हा हे पेटतं कसं बघा. चलिए हे सर्व डिझायनर काय काय. हे हात नको लाव. हे बघितलं काय सर्व. काय बोलते? अशी सदाफुली मला आवडते. यांनी चांगलं डिझाईन लावले ना पाठी. मस्त लावले बघ. रूम्स पण एकदम फिट. हा घेऊया का विला? बुक करूया का? करूया काय? हा महाग असेल जरा. 10-15 हजार असेल. बघूया आपण पुढे. हे बघ काय काय काजल. Horses. नाही येते इकडे. सर्व मार्केट आहेत ना लांब, एवढा लांब लचक सर्वीकडे. आता बाबू शाळेत जात असती तर तिला बॅग घेतली असती. छोटी काल घेतली ना आपण. जात असती तर बॅग घेतली असती. आपके पास क्या क्या मिलता है? जो भी फ्लेवर है सब एक दो. ये कौन सा? ये कौन सा काजू पिस्ता? ये कितने का? 40 रुपीज़. 40. चॉकलेट वाला है. मुझे चॉकलेट वाला देना. ये अभी सब अलग अलग देना. ये काजू पिस्ता 40. हां हे 30 काजू मलाई. हे बघा आम्ही घेतली गोव्याची स्ट्रीट शॉपिंगमध्ये आईस्क्रीम्स. 40 रुपीज, 30 रुपीज आणि 30 रुपीज. आणि या तिघांना नको आहे. नको आहे. नाही कॉस्टली होतं म्हणून आम्ही नाही घेतलं, पण तुमच्यातलं खाणार. हे तू शेअर कर तुझ्या मम्मी बरोबर. नाही कुठे शॉपिंगला गेले. मंडळी सर्व शॉपिंगला गेले आणि आम्ही बघा काय खातोय. आईस्क्रीम खातोय. टेस्ट कशी आहे जी? एकदम छान आहे. तुला आवडली? काजूची. मस्त आहे ना. काजू भरलेला. माझा पिस्ता आहे काहीतरी. हा इथे शॉपिंगला गेले सर्व. काय घ्यायला गेले? 1 पीस आणि ते सर्व ना काय काय. हां, त्यांना जे काय पाहिजे ते घ्यायला गेले. आणि आम्ही कसं दिसतं सांगा जरा कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला एक सजेशन देईल, कधी गोव्याच्या स्ट्रीटवर आलात ना तर ही कुल्फी खाऊन बघा. मस्त लागते ना. मस्त. ते बाहेरच्या मोठ्या दुकानापेक्षा तरी ही खाऊन मी बघा. है कधी ना? खात नाही पण आज घेतली बघा खायला. मस्त छान वाटते. ते बघा आमचे गर्ल्स. काय मॅडम काय घेतलं? वन पीस आई मीन क्या बोलते हैं इसको? जंपसूट ना. जंपसूट कितीला पडलं हे? 350. पण मी कन्फ्युज की कोणता घेऊ. हा वाला चांगला आहे का? हा
हा नको एका घातल्या सेमच आहे ना. मम्मी नेहमीप्रमाणे बसायची सीट गव्हाची चटणी आणि गोव्याचा शर्ट. लाईव्ह चेंज करणार तू घे लाईव्ह चेंज कॅमेरावर. करणार आज कॅमेरा. आता आम्ही चाललो जेवायला आहे ना. काहीतरी वेगळं ऑर्डर करूया आपण. तुला काय ऑर्डर करणार माहिती का? हे थाली दिसते बघ. हे बघ कॉम्बो थाली दिसते. इडली वडा शिरा 120 रुपये आणि मिनी थाली ऑर्डर करूया ना. आपण शेअरिंगनी खाऊया. चालेल. वेटर टीप 500 रुपये घेणार ना. वेटरची टीप हे बघा. ही आपली यांची कॉम्बो थाली आहे काहीतरी. आणि ही आपली हे बघा वेज थाली आहे बघा. या थालीमध्ये तुला हेच घेतलंय मसाला डोसा सांगितलाय ना तू. हे बघ हा ती दिदी दिली. हे बघ ह्याच्या थालीमध्ये बघ भाजी डाल हे चपाती भात. हे का मसाला डोसा नॉर्मल डोसा आहे हा. मसाला डोसा नाही. वडा इडली सांबार आणि शिरा हे 120 रुपये 120 रुपये. काहीतरी वेगळा ट्राय केला ना. त्याचे पैसे केली द्या. का सुरुवात. केली सुरुवात. तूप पडले. आणि हा मसाला डोसा नाही नॉर्मल डोसा आहे. हा आणि काहीतरी आता बघा वेगळ्या ठिकाणी होतं काहीतरी वेगळं ट्राय करायचं. आणि कॉम्बो थालीमध्ये बघा शिरा वेगळी इडली वडे आणि हे तर मम्मीसाठी आपल्याला नॉर्मल घ्यावंच लागतं. वेज थाली. तर आम्ही आता असं करतोय. आणि अजून ही अजून एक थाली आणि एक मसाला डोसा ऑर्डर केला आहे. इथे बघा आम्ही अजून एक थाली मागवलेली आहे. ही आमची थाली आम्ही त्यांना दिली. आम्ही आमची परत घेतली थाली. ओके. तुझा मसाला डोसा इकडे बघा. हे मस्त मस्त चटणी आणि सांबार. अरे पण सांबार आहे ना. चटणी सांबार एकदम मस्त लागतं झणझणीत. आता तुम्हाला दाखवतो कॅपॅसिटी दाखवतो काजलची. थोडा हाय. म्हणूनच बोललो पुढे ना जा कपड्यावर पडायचा. हा पैसा तुला करायचं मम्मी करतेस का? हां कर. काय आलं रे? करंट लागला. डाल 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 दा पाय ठेव. पाय वरती ठेवायला पैसे नाही दिले खाली ठेवायला पैसे. तू पूरे पैसे लेंगे. तेव्हा ते रेडी आहे चावायला तुला. नहीं रे खुदकुदी होगी वैसे. आणि आता कॉफी नहीं दबेगी तू. ए शी डाल दे कुछ नहीं होगा. अरे कुछ नहीं होगा. अरे ते वरतीच आले ते पाय. झाला 15 मिनिटं झाले. फटकेच दे तुला. काय करायला तुझं. हे चला चला वाज झाला. रुपये पण टाक. गुस्सा पेट. काय झालं काहीच होत नाही. काय होते मध्ये चाटताय ते काहीच करत नाहीये. चाटतायत फक्त काहीच करत नाही. येस येस. अरे मस्त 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 मस्त. जरा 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 ते काय करतो उई उई उई. एक ताज्या तुझे केस खातील खाली. मजा आली ना. काहीच नाही करत तुझं. हलवू नको. फक्त गुदगुली होते बाकी काय. पण काय घेतो आता? चाय घेतो. चाय घेते. ऍक्टिव्हा ती बाईक घेत होती येल्लोवाली रेंटवर. आणि प्राईस किती घेतली आपली? 400 रुपये. 400 रुपये पर.